सुटला गड क्रमांक या मैदानातला 42 सुटला. घ्या चला माग 43-41 जाऊन घ्या. 42 पळतो या मैदानातला आणि 42 मध्ये या ठिकाणी तिघात लढत चालू आहे. त्यात पलीकडे सुंदर असा साज पळतो. वॉन्टेडचा त्याला अलीकडे लढत देतो. सुंदर अतिशय सुंदर. घ्या माग लगेच 43 लावून घ्या. गाडी क्रमांक 42 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर जवळील गाडी नागनाथ प्रसल अंजली पवार तिशा क्रमांक चितळे यांचं हिंद केसरी वॉन्टेड या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असे गाडी पाहिजे. त्रिशा कमाने रतन कमाने चितळेकरांचा या ठिकाणी वॉन्टेड पळाला आणि वॉन्टेड बरोबर कोण पडलं नाव सांगून जा. हा 43 आहे का सोमांना? हा सोडा 43 सोडा. हा